नमस्कार. अलका आणि मेघाच्या किचनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत पालकचे सूप. बाहेर असं छान पाऊस पडत असेल किंवा वातावरणामध्ये थोडासा थंडावा असेल तर पालक सूप प्यायला अजून मजा येईल. पालक सूप हे अतिशय हेल्दी आहे, टेस्टी आहे आणि बनवायला तितकंच सोपं आहे. चला तर मग आता पालक सूपची रेसिपी बघून घेऊया. त्यासाठी आपल्याला लागणार आहे अर्धी जुडी पालक, 2 लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं, अर्धा कांदा बारीक चिरलेला, थोडेसे बटर, अर्धा कप दूध आणि काळी मिरी. आता मी एका पॅनमध्ये 1 चमचा साधारणतः बटर घातलेले आहे. त्याने पालकला एक छान असा स्वाद येणार आहे. फक्त बटर यूज करायच्याऐवजी मी त्याच्यामध्ये थोडंसं ऑलिव्ह ऑइल देखील घालणार आहे. म्हणजे आपलं बटर जळणार नाही. तुम्ही ऑलिव्ह ऑइलच्या ऐवजी दुसरं ऑइल देखील यूज करू शकता. आता आपलं बटर आणि ऑइल छान तापलेले आहे, तर त्याच्यामध्ये आपण हे सर्व साहित्य घालून घेऊया. तर सर्वप्रथम मी लसूण घालणार आहे आणि त्यासोबतच आलं देखील घालून घेणार आहे आणि आपण याला छानपैकी परतून घेऊया. साधारणतः 30 सेकंड्स फ्राय केल्यानंतर मी यामध्ये हा कांदा घालणार आहे आणि तो देखील छानपैकी परतून घेणार आहे. आलं, लसूण आणि कांदा परतताना त्याचा खूप छान वास सुटला आहे इथे. तर आता कांदा छानपैकी परतलेला आहे. तर आपण आता हे पालक जे मी स्वच्छ धुवून घेतलेले आहे ते मी याच्यामध्ये ॲड करणार आहे आणि ते देखील छानपैकी परतून घेणार आहे. इथे मी साधारणतः 1 मिनिट हा पालक फ्राय करून घेतलेला आहे. आपल्याला हा पालक जास्त परतून नाही घ्यायचा आहे. जर तुमचा पालक मोठा असेल तर तो तुम्ही चिरून देखील घालू शकता. हा परतलेला पालक थंड झाल्यानंतर आपण मिक्सरमधून छान फिरवून घेऊया. आता हे परतलेला पालक, कांदा या सर्वाचं मिश्रण आपण मिक्सरमधून छान वाटून घेणार आहोत. मी ही पालकची प्युरी बनवताना त्यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी देखील घातले आहे. आता आपण जे मगाशी परतलेलं जे भांडं होतं त्यामध्येच ही पालकची प्युरी ॲड करणार आहोत. आणि थोडंसं फ्राय करून घेऊ त्याला. साधारणतः 30 सेकंड्स फ्राय केल्यानंतर मी थोडंसं पाणी त्यामध्ये ॲड करून घेणार आहे. यामध्ये अजून थोडं पाणी घालणार आहे. जर तुमच्याकडे व्हेजिटेबल स्टॉक किंवा अगदी भाताची पेस्ट देखील असेल तर त्याचा वापर देखील तुम्ही पालक सूप बनवण्यासाठी करू शकता. तुम्ही बघत असाल पालक सूपला आता छान उकळी आलेली आहे. तर त्यामध्ये आपण आता चवीपुरते मीठ घालणार आहोत आणि थोडीशी साखर देखील घालणार आहोत. साखर आपल्याला अतिशय थोडीशी घालणार आहे, एकदम किंचितशी. आणि त्यानंतर काळी मिरी क्रश केलेली आपण घालणार आहोत. जर तुम्हाला पालक सूपमध्ये थोडंसं स्पायसी हवे असेल तर तुम्ही परतताना एखादी मिरची देखील ॲड करू शकता. आता आपण याच्यामध्ये थोडंसं दूध घालून घेऊया. तुम्ही बघत असाल की मी दुधाचं प्रमाण किती घातलेलं आहे. आणि आता याला एक छान अशी उकळी आल्यानंतर पालकचे सूप तयार होऊन जाईल. दूध घातल्यानंतर एक उकळी आलेली आहे. आता हे पालक सूप तयार झालेले आहे आणि आता हे आपण सर्व करून घेऊया. आपलं पालक सूप आता मस्तपैकी तयार झालेले आहे. तुम्ही देखील तुमच्या घरी पालक सूप नक्की बनवा आणि तुमच्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोचवा. ही रेसिपी तुम्हाला आवडली असल्यास नक्की लाईक आणि शेअर करा आणि अजून रेसिपीसाठी आम्हाला नक्की सबस्क्राईब करा.